तर बघा पुढली एक महत्वाची बातमी। विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची आज बैठक होते आहे आणि काही वेळापूर्वी त्या बैठकीला सुरुवात सुद्धा झालेली आहे। थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्या सोबत आहेत। कृष्णात, कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री सुनीता पवार, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर जे सर्वपक्षीय नेते आहेत, घटक नेते आहेत, सर्व या बैठकीला उपस्थित झालेले आहेत। साधारणतः 23 फेब्रुवारी पासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे। या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कामकाजाच्या नियोजनासंदर्भात ही बैठक आहे। त्याचबरोबर किती दिवसांचं अधिवेशन घ्यावं, कधीपासून घ्यावं या संदर्भात देखील निर्णय होऊ शकतो। त्यामुळे या विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला जी सुरुवात झालेली आहे, त्यानंतर विधान परिषदेची देखील अशाच प्रकारची बैठक ही 3:30 वाजता सुरू होणार आहे। अगदी कृष्णा, या बैठकी संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत। तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल।